नमस्कार, काहीतरी स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळतात अगदी तसे मऊ आणि लुसलुशीत दही वडे। आता आपण तेही घरच्या घरी बनवणार आहोत। चला आपण रेसिपीकडे वळूया। हे बघा, आपण रात्रभर भिजत घातलेली ही उडदाची डाळ घेतलेली आहे। ही आता चांगली भिजलेली आहे आणि स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे। आता आपण याला वाटून घ्यायचं आहे। आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण हिरवी मिरची एक आणि आल्याचे असे 2 तुकडे घेतलेले आहेत, ते घालून घेतलेत आणि आता ही डाळ घालू। यात पाणी घ्यायचं नाहीये, बिना पाण्याचंच वाटायची ही डाळ। जर लागलं तर थोडंसं पाणी आपण घालूया। आता हे थोडं थोडं वाटून घेऊ आणि ही डाळ आपल्याला रवाळ अशी वाटायची आहे, जास्त बारीक नाही करायची आहे। चला आपण ही वाटून घेऊया। हे बघा, आपली डाळ वाटून झालेली आहे। ही अशी रवाळ वाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता। याच्यापेक्षा बारीक वाटायची नाहीये। चला आपण बाकीची डाळ ही अशाच प्रकारे वाटून घेऊया। हे बघा, ही आपण सगळी डाळ वाटून घेतली आहे। ह्या अशा प्रकारे आपण डाळ वाटून घ्यायची आहे। आता आपण वडे तयार करून घेऊया। हे बघा, मी इथं तेल तापवायला ठेवलेलं आहे। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया। हे जे बॅटर आपण तयार केले त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया। चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर हे चांगलं बॅटर फेटायचं आहे। बॅटर फेटल्यामुळे हे वडे सॉफ्ट आणि लुसलुशीत असे होतात। हे 4 ते 5 मिनिट असंच फेटायचं आहे। हे बघा, मी हे 4 ते 5 मिनिटं चांगलं बॅटर फेटून घेतलेलं आहे। आता आपण वडे तळून घेऊया। आता आपण तेल तापलंय का बघून घेऊ। हे थोडंसं बॅटर यामध्ये टाकून बघू। हे बघा, हे चांगलं वर आल्यानंतर म्हणजे हे आपलं तेल तापलंय। चला आपण हे तळून घेऊया। आता पाण्याचा हात घ्यायचा थोडासा आणि असं वडेचं बॅटर घ्यायचं, असे गोल करून घ्यायचं हे आणि हे ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं। हे बघा, आपण वडे टाकलेत सगळे यामध्ये। उलटून घेऊया। मीडियम साईजचे आपण हे तळून घ्यायचे आहेत। हे बघा, आपले वडे चांगले तळलेत। आपण आता हे काढून घेऊया। किती छान रंग आला आपल्या वड्यांना, तुम्ही पाहू शकता। हे टिश्यू पेपरवर काढायचे, कारण की तेल ते शोषून घेईल टिश्यू पेपर। आता अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेऊया। आता इथं एका पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं थोडंसं आणि हे पाणी चांगलं मिक्स करून घेऊया। हे मीठ या पाण्यात आणि आपण आता तळलेले जे वडे आहेत ते यामध्ये घालून घेऊया। आपले वडे तयार होत आहेत, तोपर्यंत आपण गोड दही तयार करून घेऊया। इथं मी घट्ट दही घेतली आहे, त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया। मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। ही आपण यामध्ये घालून घेऊया आणि आता आपण हे चांगलं फेटून घेऊया। यात गुठळ्या राहायला नाही पाहिजेत, असं फेटायचंय। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतून घेऊया आणि हे पुन्हा फेटून घेऊया। दही चांगली सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता। ह्याच्यात एकही गाठ नाही राहिलेली आहे। आता ही आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊ। हे बघा, पुढची बॅच ही तयार झालेली आहे आणि हे आपण पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवलेले आहे। तुम्ही बघू शकता आपला वडा किती सॉफ्ट झालेला आहे। हे बघा, किती मऊ आणि लुसलुशीत असं स्पंज सारखं एकदम झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता हे आपण पाण्यात 10 ते 15 मिनिटं असंच भिजवत ठेवूया।
हे बघा आपले वडे चांगले भिजलेले आहेत. आता आपण याला चांगलं पिळून, जास्त नाही पिळायचं, थोडंसंच अलगद हाताने पिळूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे वडे पिळून घेऊया. हे बघा मी सगळे वडे असे पिळून घेतलेत. आता आपण सर्व करून घेऊया.